हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण भरली वांगी करणार आहोत। तर त्याच्यासाठी इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे। आपण आधी याच्यासाठी वाटण वाटणार आहोत। तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे 2 चमचे भाजून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर 3 पाकळ्या लसूण, आलं, वाटणामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर जे मसाले लागणार आहेत ते म्हणजे मिक्स मसाला, गरम मसाला, मीठ, हळद। तर आता आपण सुरू करूया। आधी आपण याच्यासाठी वाटण वाटणार आहोत। तर त्या वाटणामध्येच आपण खोबरं टाकायचे, त्याच्यानंतर आलं आणि लसूण टाकूया, कोथिंबीर टाकूया आणि आपण ह्याच्यातच गरम मसाला टाकायचा आणि छानपैकी चांगलं वाटून घेऊया। टाकता वाटून घेणार आहोत। आपण आता हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे। तर हे शेंगदाणे आहेत ते आपण त्याच्यामध्ये चांगले बारीक करून घ्यायचे। खलबत्त्यामध्ये कुटण्याचं कारण आहे की आपल्याला बारीक जास्त नको आहेत, आपल्याला थोडेसे जाडसर हवेत, म्हणून आपण ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे। तर आता रेडी झालेले आहेत, घेतलेला आहे। आपण आता सगळा मसाला पूर्ण वांग्यामध्ये टाकायचा, आधी प्रिपेअर करून घेऊया। आधी इथे मी हे जाडसर वाटण वाटलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे। कोथिंबीर असल्यामुळे थोडा ओलसरपणा आलाय आणि त्याच्यामुळे ते चांगलं असं वाटलं गेलंय। जास्त बारीक वाटायचं नाहीये, नाहीतर मग ते मिक्स होतं, पूर्ण त्याचं पाणी होतं, ते वांग्यामध्ये राहत नाही, म्हणून जरा जाडसरच असं वाटून घ्यायचं। त्याच्यानंतर आपण इथे हे जे शेंगदाणे होते ते सुद्धा टाकायचे त्याच्यामध्ये। वाटणाचा असा खूप छान वास येतोय। मिक्स करूया। आता ह्याच्यामध्ये आपण हळद, लाल तिखट आणि आधी थोडं मीठ टाकायचं, कारण आपण आता हे वांग्याच्या आतमध्ये भरणार आहोत। तर आपलं आता हे सारण, भरली वांगीचं सारण तयार झालेलं आहे। आपण वांगी कट करून घेऊया। आधी थोडासा देठ आपण ठेवायचा आहे, त्याच्यानंतर अशी आपण सगळी कट करून घ्यायची, मधून पूर्णपैकी 4 असे त्याचे काप करायचे। ही अशी पूर्ण कट करून घेतलेली आहेत। आपण सारण केले, त्यात आपण मीठ टाकलेलं, पण आता आपण ह्याच्यातच अजून थोडंसं मीठ टाकायचं, नंतर आपण पुन्हा मीठ टाकायचं नाहीये। मग आता हे असं एक एक वांग्यामध्ये पटापट भरून घ्यायचं। पूर्ण असं सगळ्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं। कढई मी तापत ठेवलेली आहे, मस्त असं त्याला छान असा लाल कलर आलाय। काश्मीरी रेड चिली पावडर टाकली मी त्याच्यामध्ये। आपण आता ही पूर्ण सगळं भरून घ्यायचं त्याच्यात छानपैकी। अशा प्रकारे पूर्णपणे भरून घेतलेले आहे, सगळा मसाला सगळ्या वांग्यांमध्ये भरलेला आहे, ठेवलेली आहे। तर आता मी त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे। चांगलं थोडंसं जास्तच घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहोत। तर आता ते तेल चांगलं तापून द्यायचं झालेलं आहे। तर हा जो आपला उरलेला मसाला होता तो तेलात टाकायचा आहे। तर तो तेलात मसाला टाकला आपण, चांगला तो परतवून घ्यायचा। बाकी आपण त्याच्यामध्ये काहीही टाकणार नाही आहोत। तर
असा चांगला फ्राय केल्यानंतर आपण आता ही जी वांगी भरलेली पूर्ण ती एक एक सोडायची त्याच्यामध्ये. करायचं आहे, गॅस कमी करून छानपैकी ती पूर्ण शिजवून घ्यायची. त्याच्यामध्ये पाणी टाकून शिजवायची नाही आहे. ती गॅस सिमवर खूप छान अशी शिजतात आहेत. आपण आता चेक करून घेऊया. आता सगळी छानपैकी टर्न करून घ्यायची. खालून शिजलेली आहेत. आपण आता ती सगळी टर्न करून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने चांगली शिजतील. पाणी त्याचं अजिबात आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ती स्वतःहूनच शिजतील चांगली. पुन्हा 5 मिनिटानंतर आपण चेक करूया. झाकण ठेवून अजून 5 मिनिटं चांगली शिजवून घेऊया. आपण आता झाकण काढून चेक करून घेऊया. आपली आता वांगी तयार आहेत. मस्त असं त्याचा सुगंध सुटलाय आणि मसाला सुद्धा छान लागलाय सगळीकडे आणि शिजलेलं सुद्धा छान आहे. तर आता मी त्याच्यावरती ही मस्त अशी कोथिंबीर घालणार आहे आणि तांदळाच्या भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा नाचणीची भाकरी अतिशय छान लागते ह्याच्याबरोबर. तर तुम्हाला आता हा भरल्या वांगीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही थोडी वेगळी अशी रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.